नमस्कार, मी आता तुम्हाला चिकन बिर्याणी कशी बनवायची ते दाखवते। त्यासाठी साहित्य बघा। अर्धा किलो चिकन, 3 कांदे बारीक असे चिरून घेतलेत, अर्धा निंबू, 2 कांदे असे उभे चिरून घेतलेत तळण्यासाठी, 3-4 मिरच्या बारीक चिरून, कोथिंबीर घेतली, मुठभर पुदिना, आलं लसूण पेस्ट करून घेतली, दही, 2 टोमॅटो पेस्ट करून घेतली, तेल, बिर्याणी मसाला, कोली मसाला, धने पावडर, हळद, कसुरी मेथी, मीठ, हे खडे मसाले घेतलेत, तेजपत्ता, जिरे, चक्रीफूल, दालचिनी, 2-3 वेलच्या, काला मिरा घेतले 5-6, 3-4 लवंग। अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेत। आपण अर्धा किलो चिकन घेतले, त्यासाठी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेत। चला आपण सुरुवात करूया। पहिल्यांदा चिकन मॅरिनेट करून घेऊया। 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, कसुरी मेथी, हळद, धने पावडर, कोली मसाला, दही, थोडंसं मीठ, अर्धा चमचा, पुदिना, कोथिंबीर, मिरच्या, निंबू पिळून घेते, हाताने आता मिक्स करून घेते। मॅरिनेट करून झालंय। आता 1 तास आपण झाकण देऊन ठेवूया। चिकन आपलं मॅरिनेट होते तोपर्यंत आपण तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून घेऊया। गॅस पेटवलाय, आता त्याच्यावर मोठं टोप ठेवलंय। आता तेल टाकते। आता पहिला कांदा तळून घेऊया। कांदा आता आपण गोल्डन करून घेऊया। कांदा गोल्डन कलर झालाय, आता काढून घेते। कांदा आपला तळून घेतलाय, आता त्याच्यामध्ये खडे मसाले टाकते। तर कांदा टाकते, कांदा लाल करून घेते। कांदा लाल झालाय, आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते, थोडीशी परतवून घेऊया। टोमॅटो पेस्ट टाकते, एखाद मिनिटभर आपण शिजवून घेऊया। टोमॅटो शिजलाय, आता त्याच्यामध्ये मसाला टाकते, मिक्स करून घेते। मसाला मिक्स करून झालाय। चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं त्याला 1 तास झालाय, आता याच्यामध्ये टाकते। आता मिक्स करते। बिर्याणी मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते। आपण मॅरिनेट करायला पण टाकलेलं मीठ, तर आता कमी टाका। आता मिक्स करून घेते, थोडासा पाणी टाकते। मीडियम गॅसवरती 10 मिनिटं चिकन शिजवून घेऊया। चिकन शिजते तोपर्यंत आपण भात बनवून घेऊया। त्यासाठी टोपामध्ये पाणी ठेवलंय, त्याच्यामध्ये पुदिना टाकते, थोडीशी कोथिंबीर, मिरच्या, अर्धा निंबू पिळते, मीठ टाकते, 1 चम्मच तेल टाकते। आता याला खलखलून 1 उकळी काढून घेऊया। पाण्याला आपली उकळी आली, आता त्याच्यामध्ये भिजलेले तांदूळ टाकते, आता भात आपण 80% शिजवून घेऊया। भात आपलं शिजून झालंय,
आता पाणी काढून घेते. भातामधला पाणी काढून घेतलंय. चिकनला 10 मिनिटं झाल्यात. चिकन आपलं शिजलंय. आता त्याच्यामध्ये भात केलंय ते टाकते. आता भात टाकून घेतलाय. आता त्याच्यामध्ये कलर टाकते. कलर टाकून झालाय. आता त्याच्यामध्ये कांदा तळून घेतला होता तो टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता झाकण देऊन 15 मिनिटं मीडियम गॅसवरती बिर्याणी आपण शिजवून घेऊया. 15 मिनिटं झाल्यात. गॅस बंद करते. आता झाकण काढून बघूया. हे बघा मस्त झाली बिर्याणी. चिकन बिर्याणी आपली तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.